स्वागत आहे मित्रांनो तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे ललित चव्हाण. आणि आजची ओपनिंग आहे ना मित्रांनो काहीतरी डिफरंट आहे. मी तुम्हाला पिलियन दिसतोय, बरोबर माझा मित्र प्रवीण मोरे आहे. आणि लास्ट ब्लॉग म्हणजे या ब्लॉगच्या अगोदर एक ब्लॉग अपलोड होणार आहे, त्याच्यात मी सांगितलंच आहे की एक छोटीशी आपली ट्रेक होणार आहे टुवर्ड्स येऊरला. सो आम्ही येऊरला जातो आहे, प्रवीण मोरे राईड करतो आहे. आणि त्याला हा जो येऊरचा रस्ता आहे तो तुम्ही एन्जॉय करा मित्रांनो. तसे ना आपण अर्धा येऊर चढलेलो आहे मित्रांनो. खूप असं ना स्ट्रेट असं घाट आहे हा. सो पाऊस असल्यामुळे थोडं गाडी आम्ही हळू चालवतो आहे, रादर नाहीतर आपण फटाफट जाऊ शकलो असतो. तर असं आहे, पाठीमागे तुम्ही बघू शकता मस्त अशी ग्रीनरी आहे. येऊर हिल्स ठाण्यामधलं असं हे संजय गांधी नॅशनल पार्कचं हा बॅक साईड आहे. सो इथून पण एक एंट्री आहे संजय गांधी नॅशनल पार्कला जायला. वन्य प्राणी पण इथं खूप दिसतात, खास करून माकडं आणि चित्ते आणि वाघ पण आहेत या जंगलामध्ये. सो असं आहे. तर छोटीशी ट्रेक होणार आहे आणि मी जिथे जाणार आहे ना मित्रांनो तो तिकडचा नजारा एक नंबर आहे या एरियातला. सो चला आता आपण तिथे जाऊया फटाफट. मित्र इकडे ना माकडं बसलं आहे. आता किती तो दिसतील माहिती नाही, बट इथे बघा माझं बोट आहे ना तिथे माकड आहे. कॅमेरा बघून प्रवीण मोरे लपते बघा कसा. इथे असं हे पूर्ण असं जंगल आहे. आपल्याला गाडी इथे लावलेली आहे, गाडी अजून आपल्याला पुढे घेऊन जायची आणि तिथून पुढे अर्ध्या तासाचं वॉकेबल आहे. तर असं आहे मी आणि काहीतरी स्पेशल येणार आहे मित्रांनो, नक्कीच आवडेल तुम्हाला ते पाहायला. पाठीमागे बसून आहे ना खूप जमाना झाला आहे मित्रांनो. पाठी बसून एक वेगळा काहीतरी अनुभव येते. खूप वर्षानंतर पाठी बसलो आहे मी. शक्यतो मी टाळतो पाठी बसायचं. लहानपणी ना पूर्ण आमचं खालती शास्त्रीनगरपासून ते येऊर आहे ना पूर्ण असं धावत यायचो. पण आता वय झालं आहे आणि थोडंसं वजन वाढल्यामुळे थोडंसं आता कमी झालं. वॉक करत येतो आम्ही, थकवा आहे आता. One eternity later. तर ट्रेक सुरू झाली आहे मित्रांनो आपली. आपल्याबरोबर पूर्ण इथे पाठीमागे बी पॉझिटिव्हची टीम आहे. प्रवीण मोरे, शैलेश मोरे, पुढे आपले डायरेक्टर मनोज गायकवाड. देन नवीन एक आपल्याकडे आता टीममेट आपलं जॉईन झालेलं आहे, विशू बोलतात. आणि हा आपला स्वप्नील. येऊर गाव आहे मित्रांनो. आणि ठाण्याला जसं प्रवीण मोरेचा एक डायलॉग मला मगाशी प्रवीण मोरेने सांगितलं की ठाण्याला लाभलेलं हे सौंदर्य आहे मित्रांनो. तर चला आपण ही ट्रेक एन्जॉय करूया. तर ना पार्टी वगैरे सगळे सीन शॉट चालू आहेत मित्रांनो. चला आपल्याला अर्धा तास चालायचंय, प्लस शूट आहे मित्रांनो. पूर्ण अशी जंगल सफारी. ऍक्च्युली काय सीन आहे, जो इकडे येऊर गावातला आपला एक मित्र आहे तो आपल्याला रस्ता दाखवणार आहे. अरे ना आता एवढं सगळं पब्लिक आहे आज शूटला आपल्या बरोबर. कसं आहे की ना आपल्याला जो मदत करणार आहे ना तो हा आकाश आहे, सुमित. तो हा ना आपला एक मित्र आहे, त्याचा मेवणा आहे आणि हे त्याचे मित्र आहेत सगळे. सो ते आपल्याला या जंगलमध्ये फिरवणार आहेत. तर असे हे पब्लिक आहे आणि मीच इथे जवळजवळ 27-28 वर्ष राहतोय, बट पहिल्यांदा या जंगलामध्ये येतोय. सो आपल्याला ठाण्यामध्ये राहून मी पहिल्यांदा इथे येतोय. तर बघूया आजची ही ट्रेक कशी होते मित्रांनो. तर मे बी ना आपल्याला या इथून जायचं आहे. ही भिंत आहे, संरक्षित भिंत आहे आता. बट ऑब्वियसली आपल्याला काहीतरी पाहायचं आहे, बघायचं आहे. त्यासाठी थोडंसं तरी आपल्याला रिस्क घ्यावी लागणार आहे. बट आपल्याबरोबर गावातली लोकं आहेत, तो काही टेन्शन नाही. तर सगळेजण असे येत आहे. ही बरोबर प्रॉपर्टी आपल्या आजच्या व्हिडिओसाठी. मस्त असं जंगल आणि इथे ना
हे इथे दिसते ना मित्रांनो, ते वन्य प्राण्यांना उन्हाळ्यात आणि हिवाळ्यात पाणी पिण्यासाठी जी व्यवस्था केली असावी बहुधा. सो आता तर काय प्रॉब्लेम नाही, पावसाळा आहे तर. थोडंसं इकडे ना ट्विस्ट झालं आहे. आम्हाला जे रस्ता दाखवणारे होते ना ते पुढे निघून गेलेत आणि आम्ही थोडासा रस्ता हरवलं आहे. बट आवाज आम्ही देतो आणि समोरून जो आवाज येतो ना मित्रांनो, त्या आवाजाच्या दिशेने आम्ही पुढे जातो आणि एक काहीतरी वेगळा एक एक्सपेरिमेंट या जंगलामध्ये होतो आहे. तुम्हाला तो आपला सेकंड चॅनल जो आहे ना तिथे तुम्हाला दिसेलच. तो पूर्ण अशी घनदाट झाडी आहे मित्रांनो. पहिल्यांदाच मी आलो इतक्या आतमध्ये. प्रवीण मोरे, शैलेश मोरे, आपले ॲक्टर, ऑडिओ क्रू मेंबर. एक चांगला रस्ता आपल्याला भेटला मित्रांनो आणि आता त्या रस्त्या पकडून जायचं. तिकडनं आपण एक ट्रेक करत आलो. थोडंसं हाय होती ट्रेक आणि नाही ते मस्त जंगल आहे. स्वप्नील बघा चालतोय. या साईडला ना मित्रांनो मस्त नदी आहे आणि अजून आम्हाला ज्या स्पॉटला जायचं आहे ना तो स्पॉट अजून खूप लांब आहे. मस्त असं जंगलात ना असं रस्ता, मस्त असं वातावरण. पाऊस नाही आहे, गरम होतं आहे. बट निसर्गाचा आनंद घेण्यामध्ये जी मजा आहे मित्रांनो, त्याच्यात हा जो थकवा असतो तो सगळा थकवा निघून जातो. बट पाठी नदी बघा मित्रांनो, फुल भारी. इकडे पण आम्ही 2 शॉट घेतलेले. 2 शॉट घ्यायला आम्हाला जवळजवळ अर्धा तास गेला. बट मेहनत जेव्हा करतो ना मित्रांनो त्याचं फळ तुम्हाला ना त्या व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. मस्त अशी नदी आणि थोडक्यात काय माझ्या गावाला पण अशी सेम नदी आहे. सो तसाच फील येतो थोडासा. तो अशी नदी आहे बॅकग्राऊंडला बघाल तुम्ही. माझ्या पाठीमागे रिव्हर क्रॉसिंग चालू आहे. गावाला आल्यासारखंच वाटतंय मला. नदीवरती आम्ही खेकडे पकडायला जातो ना पावसाच्या दिवसात, सो तसंच वाटतंय मला, फील येतोय. अशी सगळी मजा आहे मित्रांनो. तुम्हाला नदीचा प्रॉपर व्ह्यू दाखवतो. आणि ना मित्रांनो शैलेशला, मनोजला आणि प्रवीणला आहे ना नदी क्रॉस करता येतच नाही आहे. पाण्याचा प्रवाह खूप जास्त आहे ना त्यामुळे. आणि असं वाटतं हे पहिल्यांदाच या नदीमध्ये येत आहेत. आणि ना जसं जसं ना आम्ही पुढे जातो आहे ना तर नदीचं पात्र मोठं मोठं होतं आहे आणि याच कॉर्नरला तो धबधबा आहे आणि त्या धबधब्यासाठी आपण इथे आलो आहोत. नाही का मस्त पाऊस पडतोय आणि थोडासा ना आपला आयफोनमध्ये स्विच झालोय. आपल्याला ना ही रिव्हर क्रॉसिंग करायची प्रॉपर. तर फुलांना धमाल मस्ती चालू आहे. पाठीमागे आपला एक कॅरेक्टर चेंज चालू आहे आणि डायरेक्टर ना तिकडे ओरडतायत कॅमेरा कॅमेरा कॅमेरा. आणि प्रवीण मोरे फट्टू, म्हणजे शैलेशचा रोल ऍक्च्युली प्रवीण मोरेने करायला पाहिजे होता. A few moments later. मित्रांनो समोर जो पाहतोय ना तो हाच तो धबधबा आहे ज्याच्यासाठी आपण इतक्या लांब आलेलो आहोत आणि पावसात ना नदी क्रॉस करून इथपर्यंत आलेलो आहेत. आणि शेवटी जो दृश्य पाहून आहे ना सर्वांना खूप आनंद झाला. 1 hour later. चुकलोय आम्ही आणि कुठल्या तरी वॉलमधनं उडी मारली. आता डिरेक्टर आमचे येत आहेत बघा. असं मस्त असं शूट झालेलं आहे मित्रांनो. अजून बाकी आहे 2 सीन बाकी आहेत. 2 सीन बाकी. फोटो मला लांब जाऊ दे मग मी दिसतच नाही सगळ्या. पावसाने ना पूर्ण हैराण केलंय. खूप सारा पाऊस पडतोय मित्रांनो. त्याच्यामुळे गोप्रो पण मी आपल्या बॅगमध्ये ठेवलेला आहे. शूट चालूच आहे. अजून 4:30 वाजलेत जवळजवळ. अंधार पडत चाललाय. लोक परतीचा प्रवास करायला लागले. सो असं हा आहे मित्रांनो. येऊरची थोडीशी ट्रेक केली आहे. जंगल सफर, रिव्हर क्रॉसिंग, थोडासा धबधबा, असं सगळं झालेलं आहे आज दिवसभरात. होपसो तुम्हाला मी जे पण शॉर्ट्स दाखवेन ते तुम्हाला आवडतील. आणि व्हिडिओ जर आवडल्यास व्हिडिओला लाईक, कमेंट आणि शेअर करा. आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. गरज आहे मित्रांनो. चला भेटूया परत एकदा अशाच नवीन एखाद्या व्हिडिओमध्ये. टिल देन गुड बाय. जय हिंद, जय महाराष्ट्र.
The next day. तर स्वागत आहे मित्रांनो तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती मराठमोळ्या अशा चॅनलवरती ज्याचं नाव आहे ललित चव्हाण. आणि बॅकग्राऊंडवरनं तुम्हाला माहिती पडलं असेलच की आज आपण कुठल्या तरी एका शोरूममध्ये आलेलो आहे. तर हा शोरूम आहे किरण मोटर्स टू व्हीलर्सचा आणि वुल्फ अँड कंपनीला त्यांनी इन्व्हाइट केलं होतं सुझुकीची कटाना या लॉन्चसाठी. जस्ट आम्ही पोचलेलो आहे. तर एक ओव्हरव्ह्यू देतो तुम्हाला या पूर्ण शोरूमचा. पूर्ण आपली गँग आलेली आहे. पहिले गँगशी पण भेटूया, मग तुम्हाला पूर्ण ओव्हरव्ह्यू देतो. आणि तुम्ही जी आता बाईक बघताय ना ती विस्टॉम 650 आहे, ज्याची इंजिन कॅपॅसिटी 645 cc आहे विथ 6 स्पीड गेअर, 20 लिटर फ्युएल टँक आणि 69.7 bhp पॉवर अशी ही ॲडव्हेंचर बाईक आहे. जी तुम्ही बाईक बघता ना मित्रांनो, तिला छोटा पॉकेट बडा धमाका म्हटलं तरी का हरकत नाही, कारण की ही विस्ट्रॉम SX ॲडव्हेंचर टुरर बाईक आहे विथ 249 cc इंजिन कॅपॅसिटी, 6 स्पीड गिअर बॉक्स, 12 लिटरचं फ्युएल टँक आहे आणि ह्याची 26.1 bhp पॉवर आहे. सो त्याला ॲडव्हेंचर स्टार्ट करायचं आहे विथ ॲडव्हेंचर बाईक. सो या बाईकने ते सुरू करू शकतात. मस्त अशी सुंदर अशी बाईक. आणि हे इंजिन मे बी ना आपल्या जिक्सरचंच आहे. सो इंजिनबद्दल काहीच डाऊट्स नाही आहे. आपल्या वुल्फ अँड कंपनीचे ओनर सर्वेश सर आहेत आपले. सो इथे आपले गँग मेंबर सगळे कल्पेश, प्रीतम, सुमित, शेखर, देन आपला सौरभ, अभिनव, सगळे आपले गँग मेंबर. आता ही आपली ज्याच्यासाठी आपण आलेलो आहे मित्रांनो ती ही सुझुकी कटाना 999 cc ही बाईक आहे. अभी अपना अभिनव भाई बैठ रहा है बाइक पे पूर्ण चेक करते याचा एक छोटासा इन्फॉर्मेशन मी देईल, बट ह्यांना पहिले एन्जॉय करू दे. आणि आपण ज्या बाईकच्या लॉन्चिंगसाठी आलो होती ही बाईक आहे सुझुकी कटाना विथ इंजिन कॅपॅसिटी 1000 cc, 6 स्पीड गिअर बॉक्स, 12 लिटरचं फ्युएल टँक आहे मित्रांनो आणि ह्याची पॉवर आहे 150.19 bhp अशी सुझुकीची पॉवरफुल बाईक आहे मित्रांनो. A few moments later. छोटासा मिनी ब्लॉग झाला आहे आपला किरण मोटर्स सुझुकी यांच्याकडनं कटाना या बाईकचा जो होता तो छोटासाच शूट केलेला आहे. रश खूप झाले होते मित्रांनो अंतरला. त्याच्यानंतर मी बाईक काढून उपवनला आलो आहे. उपवनला थोडंसं विरलो, बट इथे पण खूप सारे रश आहे. होप सो तुम्हाला हा मिनी ब्लॉग माझा आवडेल. आणि मिनी ब्लॉग आवडला असला तर व्हिडिओला लाईक, कमेंट आणि शेअर करा. आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये. पुरतात निरोप घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.